पालिका सर्वसाधारण सभा ही खुली ठेवा, त्यावरून तुमची पात्रता समजेल. विलास गाडीवडर. कोणत्याही राजकीय व्यक्तींनी स्वतःची पात्रता स्वतः ठरवायचं नसते, तर ती जनता ठरवत असते. 2021 मध्ये झालेल्या वार्ड नंबर 31 मध्ये पोटनिवडणुकीत तुमची व तुमच्या नेत्यांची पात्रता जनतेने दाखवून दिलेली आहे. त्यामुळे कोणाची पात्रता काय आहे आणि कोणाची पात्रता किती आहे हे तुम्ही स्वतःच तपासून पाहावे. सर्वसाधारण सभा दरम्यान नगरपालिकेच्या दारात पोलीस फोर्स उभा करून कोणत्याही निपाणीच्या सर्वसामान्य नागरिकांचा प्रवेश न देता नगरसेवक व अधिकाऱ्याने घेऊन सभा घेता. यामध्ये तुमची पात्रता काय आहे हे तुमच्या तुम्हीच ओळखा, असे प्रत्युत्तर माध्यमांशी बोलताना माजी नगराध्यक्ष व विद्यमान नगरसेवक विलास गाडीवडर यांनी त्यांच्यावर केलेल्या आरोपांचे स्पष्टीकरण देताना केले. पुढे बोलताना गाडीवडर म्हणाले, जवाहर तलाव परिसरात तुमच्या नेत्यांनी जमिनी घेतलेल्या असून तिथे अतिक्रमण होऊ नये यासाठी संरक्षण भिंत उभा केल्याचे सांगितले. म्युनिसिपल हायस्कूल जवळ असलेल्या क्रांतीस्तंभमध्ये केलेला भ्रष्टाचार सिद्ध करून दाखवा. दत्तखुले नाट्यगृह तलाव यासह विविध घटकावर आरोप केलेले आहेत. या सर्व आरोपांचे माझ्याकडे कागदोपत्री पुरावे असून कधीही चर्चेला बसण्याची तयारी असून खुली चर्चा करण्याचे आवाहन गाडीवडर यांनी केले. यावेळी नगरसेवक डॉक्टर जसराज गिरे, दत्तात्रय नाईक, दीपक सावंत, दिलीप पठाडे आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. निप्पाणी नगरपालिकेच्या नगराध्यक्षांना पात्रता नसतानाच नगराध्यक्ष मिळाल्यामुळं निप्पाणीचा विकास खुंटला नाही, कारण नगरपालिकेची सभा ज्यावेळेला चालू असतात त्यावेळेला लोकांच्यासाठी खुलं ठेवावं असते. अधिकाराचा दुरुपयोग करून पोलिसांच्या दंडुकशाहीमध्ये सभा चालवणं हे काय फार मोठी गोष्ट नाही. प्रत्येक विषयावर एक एक तासभर चर्चा व्हावी ही नगरपालिकेच्या नगराध्यक्षांचे विचार असावे. सगळ्यांचा विचार घेऊन आपण सभा चालवायची असते, तर ते पात्रता त्यांच्यामध्ये नाही आहे म्हणून ते स्वतःची पात्रता दुसऱ्यांना दाखवतात. माझ्यावर जोल्लेंच्यावर आरोप करण्याऐवजी माझी पात्रता तपासा म्हणून सांगितलेलं आहे. याच्याबद्दल मी आज त्यांना सांगू इच्छितो की वार्ड नंबर 31 ची निवडणूक 31 मार्च 2021 त्यावेळेला झाली निकाल, त्यावेळेला लोकांनी तुमची पात्रता दाखवलेली आहे की आम्हाला जे लीड मिळालं तितकं तुम्हाला मतदान देखील मिळालं नाही, त्यामुळं तुमची पात्रता तुम्ही तपासावं. निप्पाणीची जनता अतिशय हुशार आहे. येणाऱ्या 15 महिन्यानंतरच्या सार्वजनिक निवडणुकीमध्ये तुम्हाला तुमची पात्रता नक्कीच दाखवतील ही आशा माझ्या निप्पाणी जनतेकडे आहे. कारण गेल्या 3 वर्षामध्ये 2 वर्ष पहिलं वर्ष अतिवृष्टी, 2 वर्ष कोरोना, या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही लोकांच्या पर्यंत किती पोहोचलाय, किती लोकांनी सहकार्य केलाय, किती लोकांच्या पर्यंत तुमची सुविधा पोहोचल्या. पोकळ फुकटच प्रसिद्धी घेण्यासाठी तुम्ही सगळ्या गोष्टी बोलत असताय, कृतीत काही नाही आहे. जे सरकारकडून येणारं किट असू देत, कामगारांच्यासाठी जे किट असू देत ते देखील आपण तुम्ही द्यायलाय असं भासवून लोकांना जे केलाय, 10 लोकांच्या मध्ये 1 लोकांना देण्याचा प्रकार जे केलाय, तुम्ही तुमची ताकद, तुमची खासदारकी, तुमची आमदारकी, तुमची मंत्रीपद, तुमचा नगराध्यक्ष, हे सगळं सर्वसामान्यांसाठी ताकद वापरा. स्वतः बंद कमरेमध्ये सभा घेण्यासाठी तुमची ती ताकद वापरू नका. सभा ही खुली ठेवा, त्याच्यावरून तुमची पात्रता लोकांना समजेल. स्वतःची पात्रता नाही, दुसऱ्यांची पात्रता काढायला जाऊ नका. हे झाला एक भाग. दुसरा भाग, जो तुम्ही तलावाचं संरक्षण भिंतीबद्दल जे बोललाय, तलावाचं संरक्षण भिंत जे बांधण्याची वेळ नगरपालिकेवर का आली, तर तुम्ही त्या ठिकाणी नाट्यगृह, दत्तखुले नाट्यगृह ज्या वेळेला आम्ही ओपन केलं, आम्हाला निप्पाणीचं आजचं नाही, आणखीन येणाऱ्या पुढील 50 वर्षांमध्ये जे निप्पाणीसाठी पाणी नियोजन करावं लागते, क्षणिक सुख कधी बघायचं नसतं, क्षणिक बघायचं नसते की येणाऱ्या भविष्य काळामध्ये त्या पाण्याचं त्या ठिकाणी किती गरज आहे. निप्पाणीमध्ये जेवढे जेवढे पाण्याचे सोर्स आहेत ते सगळे ओपन करायचा आम्ही प्रयत्न केलेत. शुरगुप्पीला तलाव आहे, इथं दत्तखुले नाट्यगृह आहे,
वॉटर हाऊसला तिथनं त्या ठिकाणी हे जे आमचं डॅम आहे या ठिकाणी पाणी जे साठपा वाढवता येते या सगळ्या गोष्टीचा विचार करून आम्ही ते केलंय. त्यामुळं ओपन करायची गरज नाही म्हणणं तुमच्या बुद्धीची क्यू करणं आहे. आज येणाऱ्या काळामध्ये पाणी समस्या तुम्ही त्या ठिकाणी नियोजन तुम्हाला जमलं नाही. गेल्या 2 वर्षापूर्वी पाण्याची समस्या भेडसवली, 4 दिवसाआड करण्यात आलं, 5 दिवसाआड करण्यात आलं तुमच्या काळामध्ये. त्यामुळं तुम्हाला पाण्याचं नियोजन जमलं नाही. नंतरच्या काळामध्ये आम्हीच नियोजन लावून दिल्यामुळं पुन्हा पाणी सुरळीत आहे. कारण पाण्यात राजकारण करायचं नाही, आम्ही त्या ठिकाणी त्यांना गाईड करूया म्हणून आम्ही सगळ्या गोष्टी सांगून दिल्या, अधिकाऱ्यांना सूचना केल्या. आता जसं बाजार भरायला गुरुवारीच बाजार आम्ही भरायला पाहिजे रात्रीचं म्हणून सूचना केल्या आणि त्याप्रमाणे आयुक्तांनी ते सुरू केलं. अतिशय त्या पद्धतीने आम्ही सूचना, तसे विरोधी पक्ष म्हणून चांगल्या चांगल्या सूचना आम्ही केल्या सभागृहामध्ये. देखील आम्ही चांगल्या सूचना करू शकतोय पण तुम्हाला ऐकायची तुमची मनस्थ नसते. तुम्ही पळून जायचं कधी एकदा कवा तरी एकदा सगळं एक ते सगळं मंजूर म्हणून पळून जाण्याची तुम्हाला काही गडबड असत्या. त्या सगळ्या गडबड करू नका. अजून 5 वर्षे असतात आपल्याला काम करायसाठी. निवांत करूया आपण, चर्चा करूया. 1 दिवस 2 दिवस 3 दिवस सभा चालू दे की तुम्हाला वाटत असेल एकाच वेळेला जास्त 50-50 विषय घेऊन आम्ही दिवसभर सभा चालवूया. ती धाडस तुम्ही दाखवा आणि मग बघू तुम्ही काय नेपाळीचा विकास करता येईल.